नमस्कार. काव्यरसिक मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक प्रेम कविता ऐकूया. प्रेम कविता म्हटली की एकतर बाग बगीचा उद्यान, नाही तर मग अतिशय प्रेमिकांना भावणारं ठिकाण म्हणजे समुद्रकिनारा. अर्थातच प्रेमिकांनाच नाही, आबालवृद्धांना समुद्रकिनारा हा लुब्ध करतो, आपल्याकडे खेचून घेतो. प्रत्येकाला आवडतो. समुद्रकिनारा आवडत नाही असा माणूस मिळणार नाही, अधुराप असतं असं माणूस मिळणं. अर्थात समुद्रकिनाऱ्यावर जो तो आपल्या नजरेने जे हवे ते टिपत असतो. कोण समुद्रातली नौका बघत असतो, कोण खेळणारी मुलं बघत असतो, कोण पक्ष्यांचे थवे, कोण लाटा. लाटेत सुद्धा एक नाद असतो, लय असते. असं प्रत्येक गोष्ट निरखत असतो माणूस. आणि तिथे जे प्रेमी युगुल बसलेलं असतं ते आपल्या परीने विचार करत असतं. तर त्या युगुलाची कविता आहे, प्रेमी युगुलाची कविता आहे. ते समुद्रकिनारी बसले अशी कल्पना करून हे कविता ही मी तयार केली, रचलेली आहे. तर ती आज आपण ऐकूया. बोलंतरीचे ह्या कविता संग्रहात माझ्या आहे, ती आज ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे अधीर मीही. अधीर मीही मराठी कविता आहे. सायंकाळी कातरवेळी तू अशी जवळी. सायंकाळी कातरवेळी तू अशी जवळी. रम्य नीरव स्वर्ग उतरला या सागर तीरी. सायंकाळी कातरवेळी तू अशी जवळी. रम्य नीरव स्वर्ग उतरला या सागर तीरी. मंद झुळझुळ वारा स्पर्शन घेई तव अंगा. मंद झुळझुळ वारा स्पर्शन घेई तव अंगा. केस मोकळे भुरभुर उडती करीती ते दंगा. केस मोकळे भुरभुर उडती करीती ते दंगा. कानामधले डुल घेती वाऱ्यासव धोका. कानामधले डुल घेती वाऱ्यासव झोका. दूर लाटेवरी उचंबळेती इवलीशी नौका. दूर लाटेवरी उचंबळेती इवलीशी नौका. लांबून समुद्रकिनाऱ्यावर नौका छोटीच दिसते ना, होडी. मनोहारी दृश्य किती ती बदलती नभांगणी. संध्याकाळच्या वेळेला बघा, जर आपली चांगली वेळ असेल तर अतिशय रम्य दिसतं. ढगात असे नजारे दिसतात, रंगीत असतात ढग. आणि काही वेळा असे आकार वगैरे दिसतात. आणि प्रत्येक वेळी वेगळं असतं. आज दिसेल ते उद्या दिसेल असं नाही, प्रत्येक वेळी वेगळं असतं. मनोहारी दृश्य किती ती बदलती नभांगणी. मनोहारी दृश्य किती ती बदलती नभांगणी. अचंबित मी भाव बदलते पाहून तव नयनी. अचंबित मी भाव बदलते पाहून तव नयनी. कुणी पसरला शुभ्र रुपये वाळूचा गालीच्या. समुद्रकिनारी कुणी पसरला शुभ्र रुपेरी वाळूचा गालीच्या. थाट वेगळा नसेल याहुनी इंद्राच्या स्वर्गीचा. थाट वेगळा नसेल याहुनी इंद्राच्या स्वर्गीचा. लाटा मागून लाटा येती. लाटा मागून लाटा येती जरा नसे खंड. लाटा मागून लाटा येती जरा नसे खंड. जणू भासते कालचक्रते वाहते अखंड. जणू भासते कालचक्रते वाहते अखंड. बघा, समुद्राच्या लाटा, माणसाच्या मनातले विचार आणि काळ हे थांबत नाही, ते सतत चालू असतात. थवे चालले पक्ष्यांचे बघ उडून दूर दूर. थवे चालले पक्ष्यांचे बघ उडून दूर दूर. दिवसा अंती ओढ घराची लावी हुरहुर. दिवसा अंती ओढ घराची लावी हुरहुर. तुम्ही संध्याकाळी समुद्रकिनारी बसले असाल तर तुम्हाला साधारण उत्तरेकडे, उत्तरेच्या दिशेला असे समुद्राचे पक्ष्यांचे थवे जाताना दिसणार लांबून. अतिशय सुंदर दिसतात ते, मनोहर असतं दृश्य बघताना सुद्धा. थवे चालले पक्ष्यांचे बघ उडून दूर दूर. थवे चालले पक्ष्यांचे बघ उडून दूर दूर. दिवसा अंती ओढ घराची लावे हुरहुर. दिवसा अंती ओढ घराची लावी हुरहुर. थकलेला सूर्य कवेत घेण्या. थकलेला सूर्य कवेत घेण्या सागर अधीर. थकलेला सूर्य कवेत घेण्या सागर अधीर. अधीर मीही. अधीर मीही दोघांमधले मिटवण्या अंतर. अधीर मीही दोघांमधले मिटवण्या अंतर.
धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली तर लाईक कमेंट करा, आपल्या मित्रमंडळांना शेअर करा. नवीन असेल कोण चॅनलला किंवा जुन्या कोण राहिला असेल तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आणि आता परत आपण एक मालवणी कविता घेऊन येऊ 8 तारखेला भेटूया. पावसावरची एक मालवणी कविता छानशी. धन्यवाद.